हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर 4 कंडिशन फॉर्मॅटिंग वरील एक्झाम्पल नंबर 2 पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण एक्झाम्पल नंबर 2 हे सोडवण्यासाठी देणार आहोत. तर तुम्ही पहिल्यांदा काय करायचं आहे, ही जी एक्झाम्पल आहे ते सर्व काय करायचं नोटबुक मध्ये आहे असं लिहून घ्यायचं आहे. लिहून घेतल्यानंतर ते तुम्ही सोडवायचं आहे. सोडून झाल्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये जे एक्झाम्पलचं आन्सर दिलेलं आहे ते सुद्धा तुम्ही पाहायचं आहे, कसं सोडवलं आहे ते, आणि पुन्हा काय करायचं आहे, तुम्ही ते एक्झाम्पल सोडवायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण हे जे कंडिशन फॉर्मॅटिंग वरचे एक्झाम्पल नंबर 2 आहे हे तुम्हाला सोडवायला देणार आहे, आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते एक्झाम्पल तुम्हाला सोडवून दाखवलं जाणार आहे. थँक्यू. या व्हिडिओबद्दल किंवा ॲडव्हान्स एक्सेल या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील, तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.